हाय गाईज, प्रेरणाची दुनिया चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे 25 एप्रिल आणि आज माझ्या ब्लॉगची सुरुवात होत आहे माझ्या फेवरेट प्लेसमधून. येस, मी तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, मी पुण्याला आलेली आहे. मी सासई आलेली आहे. अँड काल पिलूला भेटायला कोण आलेले होतं ते ब्लॉगमध्ये बघा. ज्या दिवशी पिलू आला त्या दिवशी पण पिलूला भेटायला आलेले होते, ते तुम्ही बघितलंच असेल. सो ते कालचं पण मी शूट केलेलं आहे, ते या ब्लॉगमध्ये मी कंटिन्यू करते आणि ते बघून झाल्यावर आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. ही आहे माझी मैत्रीण अर्चना आणि तिचा मुलगा अथर्व. तर ते दोघं अर्जुनला भेटायला आले होते. डिरेक्टली कॅमेराकडे. होय, मला सारखं व्हिडिओ मध्ये यायचं म्हटल्यावर. होय, आणि आता अथर्व पण आला आमच्या व्हिडिओ मध्ये हळूच. कोण आहे अर्जुन? कोण आहे? आहेत आमच्या बाजूच्या परदेशी काकू. काका काकू भेटायला आले होते. हे खेळणं अर्चना घेऊन आली होती म्हणून म्हटलं बघूयात कसं आहे हे खेळणं. कलरफुल वाटत होतं आणि लहान मुलांना कलरफुल गोष्टी खूप आवडतात म्हणून म्हटलं काढूयात. तसं तो खेळण्याने एवढा आता खेळत नाही, त्याच्या आजूबाजूलाच थोडंफार ठेवतो. आणि इकडे बघा हा अर्जुन कसा शांत झोपलेला होता प्रभाकरच्या मांडीवरती. आम्हाला वाटलं आता रात्र झाले झोपलाय तर डायरेक्ट सकाळीच उठेल, पण आम्ही वरती गेलो आणि बघा सर एकदम फ्रेश झाले आणि एकदम वरती जाऊन खेळायला लागले. आणि ही बघा, ही आहे 25 एप्रिल ची मॉर्निंग. अर्जुन गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. चला आता खाली जाऊया. हा, दोन, एक, दोन, होती. अर्जुनला काय म्हणते? कशी करते अर्जुन? आणि काय अजून काय अशा आवडते वे आजीच्या मंदिर बसायला? अशा आवडते. म्हणून ना ह्या आहेत प्रभाकरच्या काकी. काकी काका दोघ पण अर्जुनला भेटायला आलेले होते. आणि ह्या आहेत आमच्या सोसायटी मधल्या एक काकी. बघतोय आम्ही डिरेक्टली कॅमेराकडे, बघतोय की नाही? सो गाईज, आज आहे 30 एप्रिल आणि आज आहे मम्मी पप्पांच्या लग्नाचा वाढदिवस. पण पप्पा इथे नाही आहेत, तर पप्पा गावी गेलेले आहेत, त्याच्यामुळे आज सेलिब्रेशन होणार नाही आहे. बट आज केलेला आहे पावभाजीचा मेन्यू. म्हटलं जेवणामध्ये काहीतरी चेंज करू आणि नंतर पप्पा आल्यानंतर आम्ही सेलिब्रेशन तर करणारच आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. ही पावभाजी बनवलेली होती मम्मींनी आणि मम्मी खूप छान पावभाजी बनवतात आणि त्याच्यासोबत काजू कतली. हाय गाइस, सो आज आहे 1st ऑफ मे आणि आजच्याच दिवशी लास्ट इयरला आम्हाला गुड न्यूज समजली होती. पिलू होणार आहे, अर्जुन होणार आहे समजलं होतं आणि तोच आजचा दिवस आहे. लास्ट इयरला पिलू फोटोच होता, आज पिलू सोबत आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहे मयूरदादांच्या घराचं गणेश पूजन आहे. मयूरदादांनी नवीन फ्लॅट घेतला आहे तर त्याचं गणेश पूजन आहे. त्याच्यासाठी इथे स्पीड ब्रेकर लागतात. माझं नेहमीच आहे शूट करायला घेते आणि धडात धड स्पीड ब्रेकर येतात. तर बघा मी झालेली आहे रेडी आणि इकडे बघा पियू माझी मांडी रेडी आणि समोर प्रभाकर आहे, तो पण दाखवते. मम्मी आणि मम्मी सकाळी गेलेले आहेत काकी त्यांच्यासोबत तयारी करण्यासाठी. प्रणाली तयार आलेले नाही आहेत, ते आजारी आहेत. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. अगर इकडे आहे आणि हे बघा, हे गाडीमध्ये ॲडिशन झालेलं आहे. आम्ही कर्टन्स लावलेले आहेत आणि खरंच ही खूप यूजफुल आहेत. एवढे जास्त कॉस्ट पण नाही आहे, बट लोक का नाही लावत मला माहिती नाही. आम्ही पण लावायचं लावायचं करत फायनली लावलेले आहेत आणि खरंच खूप यूजफुल आहेत. तुम्हाला आतमध्ये बिलकुल गरम नाही वाटत, अदरवाईज
इतकं गरम होतं गाडीमध्ये, बट आज बिलकुल फील पण होत नाही, ऊन पण आतमध्ये येत नाही. तर ज्यांनी कोणी गाडीला लावले नसतील तर मी ॲडवाईस करेल की जरूर कर्टन्स लावा. आणि पिलू काय करते? पिलू आमच्या पिलूच्या दृशी बघा, आज पिलू रेड रेड झालं, एकदम सिरियस मूड मध्ये. कुठे घेऊन चालली माई बाबा, म्हणून एकदम सिरियस मूड मध्ये. अर्जुन मामांकडे बघण्यात बिझी आहे. ताईडी ताई, ताजी शिवाईनी, प्रतीक्षा ताई, मंजू ताई, ऐशू. ही आहे सोसायटी जिथे मयूरदादांनी फ्लॅट घेतलेला आहे. त्यांनी 1 BHK फ्लॅट घेतलेला आहे, नवीनच कन्स्ट्रक्शन आहे, त्यामुळे खूप छान वाटते सोसायटी. आणि तुम्ही फ्लॅट बघा कसा आहे. मी सगळी पूजा झाल्यानंतर शूट घेतलं, बिकॉज आम्हाला पोचायला वेळ झालेला होता. सगळी पूजा झालेली होती, जेवायला बसलेले होते तेव्हा आम्ही पोचलो होतो. तर हा हॉल आहे, इथे सगळे गप्पा मारत बसलेले होते सगळं फंक्शन झाल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतर. हॉललाच अटॅच ही गॅलरी आहे आणि इकडे किचन आहे. हे आहे किचन आणि किचनलाच अटॅच आहे ड्राय बाल्कनी. आणि बघा इथे कलश पूजन केलेलं आहे, त्या दिवशी फक्त कलश पूजनच केलेलं होतं. आणि बाहेरच्या साईडला वॉशरूम आहे आणि ही एक मास्टर बेडरूम आहे. सो असा छान वाटतो फ्लॅट आणि हे वॉशरूम आणि वॉश बेसिन. सो असा त्यांचा 1 BHK फ्लॅट आहे. सो गाईज आता झालेली आहे संध्याकाळची वेळ आणि मी मम्मी आणि अर्जुन बघा मावाहेर बघत बसलेला आहे मस्त. आणि इकडे आहे प्रभाकर आणि आम्ही सगळे चाललेलो आहे आता घरी. आणि घरी जाणार आहे